किती सुंदर दिसते ना ही फुलांची स्क्रंची. चला तर अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप विणायला शिकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशेमध्ये. ही सुंदरशी स्क्रंची बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मी हे माझ्या आवडीचे 2 रंग घेतलेले आहेत. त्यानंतर 3 नंबरचं क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग नीडल आणि हे रबर. सुरुवात करूया स्लिप नॉटने. यानंतर रबरवरती हा धागा जोडून घेऊया. एक चेन केली. आता या रबरवरती 40 सिंगल क्रोशे करायचे. 1 2 3 करून घेऊया. 40 सिंगल क्रोशे केले, शेवटी आलेले. आता या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यानंतर यावर 5 चेन करूया. 1 2 3 4 5. 5 चेन मधल्या 3 चेन हा एक डबल क्रोशे आहे आणि 2 चेन हा मधला गॅप आहे. यानंतर खाली एक चेन सोडून देऊया आणि पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. आता यावरती पुन्हा 2 चेन करूया. 1 आणि 2. पुन्हा पुढचा लूप सोडून द्यायचा आहे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. यावर पुन्हा 2 चेन करूया. 1 आणि 2. पुढे खालती एक चेन सोडून द्यायची. त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा 2 चेन करूया. 1 आणि 2. पुन्हा खाली एक चेन सोडायची. पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. यानंतर शेवटी पुन्हा 2 चेनचा गॅप करूया. 1 आणि 2. यानंतर शेवटी पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. इथे 2 चेनचा गॅप आहे आणि इथे 2 चेनचा गॅप यायला हवा. यानंतर या पुढच्या गॅप मध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर यावरती 3 चेन करूया. 1 2 3. या गॅप मध्ये इथे 4 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 आणि 4 डबल क्रोशे झाले. यानंतर यावर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 3 आणि याच गॅप मध्ये इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया. यानंतर आता या पुढच्या गॅप मध्ये एक सिंगल क्रोशे करायचा आहे. यावरती आता 7 चेन करूया. 1 2 3 4 5 6 आणि 7. 7 चेन केल्या. यानंतर आता हुक पासून 3 चेन सोडून द्यायच्या. 1 2 3. चौथ्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया. पुन्हा यावरती 3 चेन करूया. 1 2 3. पुन्हा या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊया. पुन्हा 3 चेन करूया. 1 2 3. पुन्हा याच लूप मध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यावर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3. 3 चेन केल्या. यानंतर याच गॅप मध्ये इथे सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. हे इथे काहीच असं दिसेल. यानंतर हाच पॅटर्न करायचा आहे. पुन्हा हे पान करायचंय. पुन्हा हे करायचंय. परत पाहूया. पुढच्या गॅप मध्ये आता इथे एक स्लिप स्टिच करूया. यावरती 3 चेन करूया. 1 2 आणि 3. यानंतर आता याच गॅप मध्ये 4 डबल क्रोशे करायचे. 1 2
3 आणि 4 डबल क्रोशे झाले. यानंतर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3 आणि पुन्हा याच लूपमध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊया. यानंतर आता पुढच्या या गॅपमध्ये सिंगल क्रोशे करूया. पुन्हा यावरती 7 चेन करूया. 1 2 3 4 5 6 आणि 7 चेन केल्या. वरून 3 चेन सोडून द्यायच्यात आणि चौथ्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करायची. पुन्हा यावरती 3 चेन करूया. 1 2 आणि 3 पुन्हा या सेम चेन मध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊया. पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3 पुन्हा याच चेन मध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यानंतर यावरती पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3 यानंतर आता याच गॅप मध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. आता हा संपूर्ण राऊंड आधी हा बनवायचा आहे, मग हा बनवायचा आहे. याप्रमाणे हा संपूर्ण राऊंड करून घेऊया. राऊंड पूर्ण केलंय, शेवटी आलेलो आहे. आता शेवटी या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. या धाग्याला आता व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. उरलेल्या धाग्याला फिनिशिंग करताना धागा नेहमी मागच्या बाजूला किंवा प्रोजेक्टच्या आतल्या बाजूलाच वळवायचा आहे. हे काहीसा असं दिसेल. आता फुल बनवायला शिकूया. फुलाचा धागा घेतलाय. आता स्लिप नॉट करूया आणि या धाग्याला आता या भागावर जोडायचं आहे. इथे जिथे 4 डबल क्रोशे आणि 3 चेन केल्या होत्या तिथे या 2 डबल क्रोशेच्या मधल्या गॅपमध्ये इथे धागा जोडून घेऊया. यावरती आता 3 चेन करूया. 1 2 आणि 3 आता या पहिल्या गॅपमध्ये पफ स्टिच करायचा आहे, तर यानावर करूया आणि या गॅपमधून धागा बाहेर काढूया. धागा थोडा वर उंचीला उचलून घ्यायचा आहे आणि इथे बोटांची पकड घट्ट करायची. पुन्हा यानावर करूया इथे आणि या गॅपमधून धागा बाहेर काढून घेऊया. 2 वेळेस झाला. पुन्हा यानावर करूया. इथे घट्ट पकड करायची. या गॅपमधून धागा बाहेर काढूया. 3 झाले. पुन्हा यानावर करूया आणि याच गॅपमधून धागा बाहेर काढूया. 4 वेळेस झाला. पुन्हा यानावर करूया आणि याच गॅपमधून धागा बाहेर काढूया. 5 वेळेस झाला. आता यानावर करूया. या सर्व लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. एक चेन करूया म्हणजे पफ लॉक होईल. यानंतर एक चेनचा गॅप करायचा आहे. पुन्हा यानावर करूया. आता या पुढच्या या डबल क्रोशेच्या मधल्या गॅपमध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. धागा उंचीला वर उचलायचा आहे आणि इथे बोटांची पकड घट्ट करायची. पुन्हा यानावर करूया. याच लूपमधून गॅपमधून धागा बाहेर काढूया. 2 वेळेस झाला. पुन्हा यानावर करूया आणि याच लूपमधून धागा बाहेर काढूया. विणताना या धाग्यावर विणायचे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल. 3 वेळेस झाला. पुन्हा यानावर करूया. या लूपमधून गॅपमधून धागा बाहेर काढूया. 4 आणि पुन्हा यानावर करूया. याच गॅपमधून धागा बाहेर काढूया. 5 वेळेस झाला. यानावर करूया. या सर्व लूपमधून धागा बाहेर काढूया. यावरती आता एक चेन करूया. पफ लॉक झालाय. यावरती पुन्हा एक चेन करूया. वरची चेन गॅपसाठी आहे. पुन्हा आता या पुढच्या 2 डबल क्रोशेच्या या गॅपमध्ये इथे पुन्हा यानावर करूया आणि पफ करून घेऊया. 1 पुन्हा यानावर केलाय. 2 पुन्हा 3 4 आणि 5 यानंतर यानावर करूया. सर्व लूपमधून एकसाथ धागा बाहेर काढूया. यावर 2 चेन करूया. 1 आणि 2 पुन्हा
आता शेवटी पुन्हा या गॅपमध्ये पुन्हा पफ करूया. 1 2 3 4 आणि 5 वेळेस पुन्हा यानवर करूया. सर्व लूपमधून धागा बाहेर काढून घेऊया. यावरती 2 चेन करूया. 1 2 3 4 5 वेळेस पफ झालाय. आता ही फुलाची सरळ बाजू आहे. मागच्या बाजूला येऊया, पलटून घेऊया आणि फुल मध्यभागी दुमडून या पहिल्या 3 चेन आणि हा पफ याच्या मध्यभागी स्लिप स्टिचने जोडून घेऊया. आता या 2 पफच्या मधल्या भागात इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया पुन्हा आणि मध्यभागी येऊया. यानंतर यावरती 6 चेन करूया. 1 2 3 4 5 आणि 6 चेन केल्या. पहिल्या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता हुक पासून 3 चेन सोडून द्यायच्यात. 1 2 3. चौथ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे करूया. यानंतर आता यानवर करायचं आहे आणि या 2 पफच्या मधल्या गॅप मध्ये डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा 3 चेन करूया. 1 2 3. आता इथे डबल क्रोशे केलाय. या मधल्या गॅप मध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. इथे असा पिको तयार होईल छोटा. प्रत्येक लूप मध्ये हा असा व्ही तयार होईल इथे. आता पुढच्या या 2 पफ स्टिचच्या मधल्या जागेमध्ये डबल क्रोशे करूया. यावरती पुन्हा 3 चेन करूया. 1 2 3. या डबल क्रोशेच्या इथे गॅप मध्ये सिंगल क्रोशे करूया आणि पिको जोडून घेऊया. पुन्हा यानवर करायचा आहे. या 2 पफच्या मधल्या गॅप मध्ये डबल क्रोशे करूया. यावर 3 चेन करूया. 1 2 3. आता याच गॅप मध्ये इथे डबल क्रोशेच्या गॅप मध्ये सिंगल क्रोशे करून जोडून घेऊया. पुन्हा इथे हा व्ही तयार झालाय. आता पुढच्या गॅप मध्ये या 2 डबल क्रोशेच्या या मधल्या गॅप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया. यावर आता 3 चेन करूया. 1 2 3. यावर 3 चेन केल्या. आता या गॅप मध्ये डबल क्रोशेच्या गॅप मध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. पुन्हा यानवर करूया. या पफ स्टिचच्या मधल्या गॅप मध्ये डबल क्रोशे करूया. पुन्हा यावर 3 चेन करूया. 1 2 3. पुन्हा यावरच्या डबल क्रोशेच्या गॅप मध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. इथे 2 वेळेस झाले. इथे असा व्ही तयार झालाय. पुन्हा आता पुढच्या या 2 पफच्या मधल्या जागेत सेम करायचंय. एक डबल क्रोशे, 3 चेन. पुन्हा या डबल क्रोशेच्या मधल्या जागेत सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. यानंतर पुन्हा याच 2 पफच्या मधल्या गॅप मध्ये डबल क्रोशे करूया. पुन्हा यावर 3 चेन करूया. 1 2 3. पुन्हा या डबल क्रोशेच्या मधल्या गॅप मध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. आता शेवटी आलोय. शेवटी पुन्हा या पहिल्या 2 पफच्या मधल्या जागेत इथे डबल क्रोशे करूया. पुन्हा यावर 3 चेन करूया. 1 2 3. पुन्हा या डबल क्रोशेच्या गॅप मध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. पिको झालाय. पुन्हा यानवर करूया. पुन्हा याच लूप मध्ये या गॅप मध्ये डबल क्रोशे करूया. यावर 3 चेन करूया. 1 2 3. पुन्हा आता याच गॅप मध्ये इथे सिंगल क्रोशे करून जोडून घेऊया. आता इथे फुल पूर्ण झालेले. आता या शेवटी या गॅप मध्ये इथे स्लिप स्टिच करून फुल जोडून घ्यायचंय.
यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर आता या धाग्याला आतल्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. इथे हे असं फूल तयार होईल. याचप्रमाणे आता या प्रत्येक भागावरती इथे फुलं बनवून घेऊया. हा राऊंड पूर्ण करूया. इथे ही सर्व फुले मी बनवून घेतलेली आहेत. ही सुंदर फुलांची स्क्रंची आवडली असेल तर लाईक करा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. अशाच सुंदर क्रोशे प्रोजेक्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.